नमस्कार, मी दीपाली तुमचं माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते। आज आपण पाहणार आहोत काकडीची भाजी। आज डायरेक्ट पॅन ठेवलेला आहे। चला तर मग सुरू करूया। सर्वप्रथम मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये मी जिरं घालते, त्याचप्रमाणे मोहरी आणि लागेल आपल्याला थोडंसं हिंग। आता आपण लसूण घालून घेऊया, चांगलं मिक्स करूया आणि याच्यामध्ये आपण काकडी घालून घेऊया। काकडी आपण चिरून घेतलेलं आहे, सगळं चांगलं मिक्स करून घेऊया। आपल्याला लागेल थोडंसं हळद, बनलेला गोडा मसाला। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि ह्याला एक चांगली वाफ काढून घेऊया। पाणी घालून घेऊया। आता आपल्याला शेंगाचं कूट लागणार आहे। आता आपण ह्याच्यावर एक वाफ काढून घेऊया, झाकून ठेवून ह्याला 10 ते 15 मिनिटं वाफून घेऊया। आता हे आपलं भाजी करून तयार आहे। आता मी ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेते आणि सगळं मिक्स करून घेऊन गॅस बंद करून घेऊया। आपली ही भाजी करून तयार आहे। आता आपण ह्याला सर्व करूया। आपली ही काकडीची भाजी करून तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा। त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।